महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे बघा. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही इलाव कसालला, म्हणजे माझी सासरवाडीत इलाव. आणि आज आम्ही चाललो, आज असं रामनवमी. तर सगळ्यात पहिला तुमका रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललो कसालच्या मंदिरात. रामनवमी उत्सव असता. आमका गेल्या वर्षी योग नाही भेटला म्हणून आम्ही यावर्षी चाललो. कुठचा मंदिरचा? पावनाई ना, पावनाई रवळनाथ मंदिरात. तर चला जाऊया आणि इकडचं रामनवमी उत्सव कसं असतं तो बघूया. आता कीर्तन वगैरे चालू असतं तिथे. तर जाऊया. आमका गेल्या वर्षी ओटी भरूक भेटली नाही, ते यंदा ओटी पण भरूची या. तर आधी तो कार्यक्रम करूया, ओटी वगैरे भरतो. आणि नंतर पुढचा राम जन्मोत्सव वगैरे कसं साजरा करतात तो बघूया. चला तर जाऊया. आपल्यासोबत सृष्टी हा आणि श्रेयस गेलो येता. हां, आपल्यासोबत श्रेयस आहे. आता पहिले गेलो काय गायबच झालो. ताई पण येता. आम्ही चाललो मंदिरात. ताई आमच्याकडे येतं, मागसून चलत येतं ना. ताई चलत येत आहे म्हणता आपली गाडी घेऊन. आम्ही आता येऊन पोहोचलोय मंदिरात, पावनाई रवळनाथ मंदिर. सृष्टी आणि श्रेयस चालले पुढे आणि मंदिरात कीर्तन चालू आहे. आपण इकडे चपला वगैरे ठेवूया आणि जाऊया मंदिरात. आणि आधी ओटी भरून येऊया ना आधी. ओके, इथे ठेवूया चप, इथे ठेवू. इथे इकडे आम्ही आमची चपलं ठेवली आहेत आणि जातोय मंदिरात. सृष्टी घेता अगरबत्ती. काय काय घेता? नको खाऊ. हा, आधी जाऊन मंदिरात पाया पडायला. तर या साईडला कीर्तन चालू आहे. काहीतरी करायचं असेल, काहीतरी भगवंतापर्यंत जायचं असेल तर काय करावं? आतमध्ये ओटी भरायला. मंदिरात आणि ओटी नंतर भरायचे राम जन्म झाल्याच्या नंतर. तर आता आम्ही आता असंच दर्शन घेतो आणि नंतर ओटी भरून घेतो. पोटातला वायू तोडताना ते बाहेर पडतो. आमचं शास्त्र असं सांगतं त्या पोटातल्या वायूबरोबर शरीरातली पातक शरीरातून बाहेर पडतात. मित्रांनो, आता कीर्तन चालू आहे आणि कीर्तन झाल्याच्या नंतर मग राम जन्मचा कार्यक्रम होईल. जास्त होईल. एका तासात 4 वाजता तिथे 10 वाजलेले मुखात निर्याती पातकम इथपर्यंत ठीक आहे. पण पुनः प्रवेश संभीत्या शब्दस्तु कपात. जसं ते पाप पोटातून बाहेर पडतं त्याप्रमाणे ते पुन्हा आतमध्ये सुद्धा येऊ शकतं. ते पुन्हा आतमध्ये येऊ नये म्हणून म शब्दाने कपाटाचं दार जसं बंद होतं त्याप्रमाणे तुमचं आमचं तोंड मुखकमल बंद करून घ्यावं. आणि अशा प्रकारे रामांचं नामस्मरण करून प्रभू श्री रामांच्या स्थितीपर्यंत, त्यांच्या मुखापर्यंत नवे नवे त्या ज्या अभिषेकाच्या हृदयकमलापासून तुमची आमची निर्मिती झाली तिथपर्यंत जाऊन तुम्ही आम्ही पोहोचायचं. म्हणून या कलियुगामध्ये करण्यासाठी करणोपाय म्हणून काय असेल?
राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय ज्याप्रमाणे संतांना संपूर्ण आधीच वर्णन करून ठेवलं. मित्रांनो इथे प्रत्येकाच्या हातीत हे बघा फूल दिलं गेलंय. आता जेव्हा राम जन्म होईल तेव्हा प्रत्येकाने ते फूल घालून नमस्कार करायचा आहे. तेव्हा इकडे पाळणं लावलंय. पायसाचा प्रसाद दिलाय सांगितलं. त्याप्रमाणे राजाला येऊन आपल्या तीनही राजाला प्रसाद दिला, पण आधी कौशल्याला, मग सुमित्रेला आणि शेवट कैकेयीला. असं काय आहे, कैकेयी ही पट्ट राणी होती, पण तिला शेवट प्रसाद मिळाल्यामुळे थोडीशी रागावली आणि मनात म्हटलं माझा अपमान करून मिळालेल्या या प्रसादाचा मी त्याग करते. या अशा प्रसादानं या रघुकुलाचा वंशच वृद्ध न होईल तर बरं, असा मनात विचार आला. मात्र आणि तेवढ्यात आकाशामधून उडणारी एक घार, ती घार खाली आली आणि तिला तो प्रसाद घेतल्याने म्हणून निघून गेली. हो, ती घार कोण कुठे गेली, तिने त्या प्रसादाचं काय केलं, त्यासाठी पुढचा दिवस राखीव ठेवलेला आहे, ते आज सांगायचं नसतं. ती घार तो प्रसाद घेऊन गेली. त्यानंतर कौशल्य आणि सुमित्रेनं आपल्यातला थोडासा प्रसाद, तो पायस त्या कैकेयीला दिला आणि या तिघींनाही गर्भ राहिले. 7व्या महिन्यामध्ये 8व्या महिन्यामध्ये राजाला दशरथानं दोघाही विचारले. मग काहीतरी असं कसं झालं, सगळ्या महिन्यांमध्ये श्रेष्ठ असलेला म्हणजे पहिला येणारा असा चैत्र महिना, सगळ्या झाडांच्या पालव्या फुटताय, भगवंतांबरोबर सगळ्यालाच आनंद झालाय. आणि चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, पाडव्यापासून 9 दिवस, पाडवा झाल्यानंतर नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर 9 दिवसांनी चैत्र शुद्ध नवमीच्या दिवशी भगवंतांचा अवतार होणार. म्हणून इथं ज्याप्रमाणे आपण सगळ्यांनी गर्दी केली आहे ना, दाटीवाटी केली आहे ना, त्याप्रमाणे स्वर्गात सगळे गंधर्व, सगळे देव, सगळे यक्ष दाटीवाटी करून बघताय. भगवंतांचा अवतार भगवंत जन्माला बाजूला चालताय आणि अशीच गर्दी करून स्वर्गातून सगळे देव बघतायत. प्रत्यक्ष सूर्यनारायण उदयाला पाहून भगवंताचं दर्शन मला प्रथम व्हावं म्हणून माध्यान्हीवर येऊन ठेवले, थांबले. आणि अशा वेळेला परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे हे आपलं वचन खरं करण्याकरता भगवान महाविष्णूंनी आपल्या शंख, शेष, चक्र या आयुधांसकट राजा दशरथाच्या पोटी कौसल्याच्या कुशीत भगवान रामप्रभूंनी जन्म घेतला. काय वातावरण होतं, अमर कुसुम घन वर्षती
अमर कुसुम घन वर्षती तननन करीती समस्त गंधर्व. वातावरणाचं वर्णन केलंय आमच्या आर्याकारांनी. अमर कुसुम घन वर्षती तननन करीती समस्त गंधर्व. सर्व प्राण झाले आनंदाचे असे महापर्व. अमर कुसुम घन वर्षती तननन करीती समस्त गंधर्व. स्वर्गामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वाद्य सुरू झाली, अप्सरांची नृत्य सुरू झाली आणि सगळ्या देवांनी मिळून भगवंतावर या रामरायावर पुष्पवृष्टी करायला सुरुवात केली. आणि कौशल्याच्या उदरी भगवान प्रभू श्री रामचंद्र, सुमित्रेच्या उदरी शेषनाग म्हणजे लक्ष्मण आणि कैकेयीच्या उदरी भरत आणि शत्रुघ्न या रूपात भगवंतांच्या आयुधांसकट शेषनागासकट भगवान महाविष्णूंनी रामचंद्र या रूपामध्ये अवतार घेतला. राजाधिराज रामचंद्र महाराज की. तर पुन्हा एकदा अयोध्येपर्यंत आवाज चालले. राजाधिराज रामचंद्र महाराज की. प्रभूंनी जन्म घेतला आणि ज्याप्रमाणे एखाद्या बाळाचे संस्कार असतात त्याप्रमाणे त्या बाळाला त्या सोहळ्याचं प्रत्यक्ष अनुभव हर्षाने भरले आहे. आणि असं असताना सुहासिनींची लगबग सुरू झाली, त्या अयोध्येतल्या नागरिकांची लगबग सुरू झाली. आमच्या राजाला, माझ्या राजाला संततीची प्राप्ती झाली आहे, आमच्या राजाला वारस मिळाला आहे. आणि ज्या राजाच्या आनंदात त्याची प्रजा आनंद वाटते तो राजा किती श्रेष्ठ असतो विचार करा. आणि अशा अयोध्येच्या या राजदरबारापर्यंत सगळ्या जणांची, अयोध्यावासियांची पावलं पडली आहेत. आता बाळाला स्नान घालण्याची वेळ आली आहे आणि ते स्नान घालण्याकरता कोण आले? माता होऊन स्नाना घालीते माता होऊन स्नाना घालीते त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहून धन्य भरती. स्त्रिया पाहून धन्य भरती सत्ते. गंगा गोदा यमुना येती तशाच देव स्त्रिया. गंगा यमुना गोदा येती तशाच देव स्त्रिया. प्रभुला घेऊन मांडीवर स्नाना घालाया. अशा पवित्र नद्यांच्या योगेकडून स्नान घालून झालं. आणि स्नान घातल्यानंतर आता प्रत्येक सुहासिनीने काहीतरी आभूषण आणलंय, काहीतरी भगवंत रामचंद्रांचा जन्म झालाय म्हणून काहीतरी घेऊन आली आहे. त्यातलं मोजकं घेतलं, त्या बाळाचं स्वच्छ अंग पुसलं, त्या बाळाला त्या वस्त्रांनी मंडित केलं, भरजरी वस्त्र घातली. आणि अशी वस्त्र घालून झाल्यानंतर सगळ्या स्त्रियांनी या प्रभूला असं छान दाखवलं. विचार करा, आपल्या बाळाची सजावट करताना आपल्या मातेला किंवा त्या स्त्रियांना किती आनंद होतो. इथे तर प्रत्यक्ष त्रिभुवन नायक प्रभूंची सजावट या स्त्रिया करतायत. काय भाग असेल. आणि अशी सजावट करून झाल्यानंतर सगळ्यांनी या प्रभूला वाजत आणून त्या पाळण्यापर्यंत आणलं. आणि आता या प्रभूंचा वारसा नामकरण विधी करण्याची वेळ आली. आणि या बायका आता स्त्रिया सगळ्या मिळून प्रभूंना पाळण्यात ठेवतात. गोविंद घ्या गोविंद गोपाळ घ्या, गोविंद घ्या गोविंद गोपाळ घ्या.
पाय ठेवण्याची वेळ आली. पाय ठेवले आणि या स्त्रिया मिळून अयोध्यावासी मिळून तो पायाला झुलवत आहे. आपल्या ठिकाणी प्रभू आल्यानंतर त्यांच्यावर फुलं अर्पण करा आणि स्वतःचं मस्तक देखील मनसोक्त दर्शन घेऊया. तोपर्यंत प्रभू तुमच्यापर्यंत येईपर्यंत सर्वांनी मिळून त्या प्रभू रामचंद्रांचं नामस्मरण करूया. करा बस बस. राम जन्मोत्सवाचा कार्यक्रम पार पडलो. आता यानंतर महाप्रसाद असतात आणि त्याच्यानंतर आपण घरी निघायचा. तर आपल्या इकडे आपले एक यूट्यूबर मित्र पण भेटलो. हे बघा यूट्यूबर आपल्या कसालचोच म्हणजे माझ्या सासरवाडचोच. तर तुझ्या चॅनलचं नाव कसं बोललं? माझ्या चॅनलचं नाव असा अभिषेक मिस्त्री ब्लॉग. अच्छा. आणि कुठच्या प्रकारचे टाईपचे व्हिडिओ असतात? डेली ब्लॉग असतात आपले. डेली म्हणजे आपल्या गावाची संस्कृती वगैरे दाखवणं एवढंच. पण तुका बेस्ट ऑफ लक. चॅनलसाठी मित्राच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा सगळ्यांनी आणि त्याचे पण व्हिडिओ बघा, खूप चांगले असतात. मित्रांनो आता इकडे पालखी पण निघेल आणि इकडे आता महाप्रसादाची पण लाईन लागली आहे बघा. या जागेत पूर्ण महाप्रसाद होईल. बरीचशी लोक इकडे महाप्रसाद घेऊन जातात. कोणी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
आता पालखी इकडून मंदिरातून निघाली आणि इकडे पुढे म्हणजे मंदिराच्या मागच्या साईडला हनुमान मंदिर आहे आणि त्या हनुमान मंदिरात पालखी जाईल आणि तिकडून परत मागे येऊन मंदिराच्या गोल फेरी मारतील. तर आता आपण चाललो आहे हनुमान मंदिरात. आता हनुमान मंदिरातून येऊन आता देव इकडची सगळी जी आजूबाजूची मंदिरं आहेत ती फिरतील आणि त्यानंतर मेन मंदिर आहे त्याच्या गोल एक फेरी असेल. होय ना? एकच फेरी. ही एकच फेरी असते म्हणजे तिकडे वेगळी अशी नाही. ओके ओके. Hare
महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे बघा. सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी कसं काय महाप्रसाद कृपया एक लाईन करून उभा राहायचं आहे. बदल लाईन उपाय कमी करू नये. आणि या ठिकाणी जो आपल्याला महाप्रसाद जी पूर्ण जे प्रायोजन आहे ते पहिल्यापासून जे विना प्रसादासाठी पण गर्दी झाली आहे बघा. हा जो प्रसाद वाटतंय मान्यवरांचे सत्कार केले जात आहेत. जन्म झाल्याच्या नंतर इकडे जे देव आहे तिकडे ओटी भरायचा कार्यक्रम चालू आहे आणि भरपूर गर्दी झाली आहे. त्यामुळे आपण तिकडे जाऊन व्हिडिओ दाखवणे एवढे शक्य नाही आहे. इकडे जरा एक मिनिट एका डावळे एका वाटत आणि भगवान त्यांच्या फायनली आमचा प्रसादासाठी नंबर लागलाय आणि जवळ आलोय आम्ही. प्रसाद घेतलाय. डाळात भात आहे, पुरी आहे, बटाट्याची भाजी, कुर्मा भाजी आणि हे काही कळत नाही. सुरुवात हे सृष्टीचे भाऊ आहेत विनोद परब इकडे बघा आणि हे पत्रकार आहेत आणि इकडचे ग्रामस्थ. आता इकडे सबस्क्रायबर हे आपले सबस्क्रायबर आहेत. या कार्यक्रमासाठी संदीप पावसकर यांच्याकडून 1000 व्हिडिओ बघतास ना आमचे. इकडे असत लहान मुलांची खेळणी. आता तो लहान रवलंच नाही त्यामुळे खेळणी बघू नको. साईडला थंडाची दुकानात, त्या साईडला हारत, इकडे पण खेळणीच असत. इकडे आईस्क्रीम. बांदेकर 200 रुपये, अनिल कसालकर 200 रुपये. तर श्रेयसला हवे झाला आईस्क्रीम. नागेश गावडे संपला वाटतं मला. संतोष चव्हाण 500 रुपये. घे. मंगेश बागवे 251 रुपये. दीपाली दळवी 100 रुपये. आम्ही मंदिरातून आता येऊन पोचलो घरी. हे बघा आता थोडा वेळ थांबतलो आम्ही, कारण ऊन बराच ऊन हा, त्यामुळे थोडा वेळ थांबतलो आणि नंतर आम्ही
हडी एक जाऊन निघतलो म्हणजे आमच्या घरी मालवणात. तर आता थोडा वेळ आराम करूया. खूप मजा येईल, खूप चांगलं एक्सपिरियन्स भेटलो आज. कारण इतक्या वर्षात नाही मी कधी व्हिडिओ बनवलेला आहे, 2-3 वर्ष झाली. यावर्षी बोललं बनवूया. पालखीबरोबर फिरलो केलं नाही का, खूप मजा येते. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके.